राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, सहकार क्षेत्रातील अभ्यासू, संयमी, जिद्दी नेतृत्व म्हणजे रवींद्र मडगावकर. शिक्षण, साहित्य, कला क्रीडा क्षेत्रातही त्यांचे योगदान आहे. सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य ते सभापती आणि सिंधुदुर्ग जिल्हा बँक संचालक अशी त्यांची कारकीर्द उल्लेखनीय आहे. सावंतवाडी तालुक्यातील सांगेली सावरवाड या गावातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील हे व्यक्तिमत्व. त्यांचे वडील प्राथमिक शिक्षक, त्यामुळे नाविन्यपूर्ण काहीतरी करणं हा त्यांचा स्थायी भाव. जिद्द चिकाटीच्या जोरावर त्यांनी B.Com पर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. उभा बाजार इथं आपला पारंपरिक सुवर्ण व्यवसाय सुरू केला. समाजाप्रती असलेल्या तळमळीमुळे ते राजकारणाकडे वळले. जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांनी वेळ खर्ची घातला. काँग्रेस खासदार ब्रिगेडियर सुधीर सावंत, जिल्हा युवक काँग्रेसचे तत्कालीन अध्यक्ष सुनील राऊळ यांच्या कार्यानं प्रेरित होऊन त्यांनी समाजसेवेचा विडा उचलला. त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच म्हणून काम पाहिलं. त्यांच्या प्रशासनातील दांडग्या अनुभवामुळे 2 वेळा गावचं सरपंचपद त्यांनी सांभाळलं. गावातील समस्या सोडवत असताना गावाला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. याची दखल पक्ष नेतृत्वानं घेत त्यांना जिल्हा परिषद लढवण्याची संधी दिली. सांगेली जिल्हा परिषद मतदारसंघातून जिल्हा परिषद सदस्य म्हणून ते भरघोस मतांनी निवडून आले. 5 वर्षात आदर्श जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी ठसा उमटवला. याच दरम्यान काँग्रेसमध्ये आलेल्या माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्याशी ते जोडले गेले. राणे कुटुंबियांसोबत ते नेहमी एकनिष्ठ राहिले. त्यांची कार्यपद्धती आणि गावाशी जोडलेली नाळ पाहता पंचायत समिती मतदारसंघातून त्यांना उमेदवारी दिली गेली. राणेंच्या विचारांची सत्ता पंचायत समितीवर बसली. पहिल्याच टर्ममध्ये त्यांची पंचायत समिती सभापतीपदी निवड करण्यात आली. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आदर्श सभापती म्हणून कामकाज केलं. यासाठी राज्यस्तरीय संस्थांकडून त्यांना गौरविण्यात आलं. जिल्ह्याचं टोक असलेल्या चौकुळ बेरडकी गावचा विकास, पंचायत समिती इमारत निर्लेखित करून इमारत स्थलांतर करण्याच्या दृष्टीनं मार्ग मोकळा केला. विकास कामं करत असताना सत्ताधारी विरोधकांना एकत्र आणण्याची किमया त्यांनी केली. याच दरम्यान सिंधुदुर्ग जिल्हा बँक निवडणुकीत ओबीसी प्रवर्गातून त्यांना उमेदवारी जाहीर झाली. विरोधकांना धूळ चारत जिल्हा बँक निवडणुकीत त्यांनी विजय प्राप्त केला. जिल्हा बँक संचालक म्हणून ते निवडून गेले. त्यांची ही घौडदौड नक्कीच वाखाणण्याजोगी.